विश्वकोंकणी केंद्राचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत आमच्या यूट्यूब वाहिनीचं तुम्हा स्फुरंत प्रीतीचे स्वागत. आज महिला दिनाचರಣೆ तिच्यावर तुम्हा स्फोर जणांचं महिला दिनाचरणेचे शुभाशय. मार्च 1 तारखेपासून 8 तारखे सर आज सर आमचे कोंकणी समाजाचे एक 25 जण महिला स्वउद्योगींचं परिचय करून देऊनचे संदर्शन सप्ताह चालतसा स्वाभिमानी पावला म्हणून त्याचेच अंग हे आजचा भाग. आणि आमचे वाटतं स्टुडिओंत आज 3 महिला मणी आमच्या समाजाचे महिला मणी उपस्थित असत. यत्र नार्यंतो पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः म्हणतर खई एक महिलेस गौरव गाता थई देवतेवो नेलेरवत म्हणजे एक आमच्या पूर्वजांचे उवाच. इथं गौरव कसं गाता आम्ही आर्थिक होऊन सबल झाल तर त्या गौरवाच्या किरीटाचे एक नविलुगारी शिरकेलवारी. तसले स्वावलंबी होऊन त्यांचे अभिमान दाखिल्ले स्वाभिमान दाखिल्ले 3 महिला रत्न आमच्या ओटास त्यांचे परिचय करून घेऊया. ही सविता सुधीश म्हणून ही उडपीची कुक्केहळ्ळीची श्री सुधीश नायक यांचे धर्मपत्नी. ह्यांनी MSc BEd करून MGM कॉलेजांत रसायनशास्त्राचे उपन्यासिकी म्हणून काम केली. आत्ता देशी गौरवापासून त्याचे उत्पन्न तयार करतात. ह्यांचं 3 जण पोटशी एक थरलचेडू BMS वाचतसा 2 10 क्लास वाचतसा आणि 1 6 क्लास अंतसा ह्यांचं कार्यक्रमाचं स्वागत करता. नमस्कार. 2ची विशालाक्षी ही पुत्तूरची पुत्तूर बालसुब्रमण्य आणि संध्या ह्यांचे पुत्री श्री नित्यानंदा ह्यांची धर्मपत्नी. ह्यांचं एक चेडू असा ह्यांनी MCom शिक्षण केलंनी आणि आत्ता अरे हँड आणि मशीन एम्ब्रॉयडरींत काम करत असत. नमस्कार. 3ची उडपी पर्कळाची श्रीमती सुनीता नायक ही उपेंद्र नायक ह्यांची धर्मपत्नी. हे वो BCom पदवीधर आहे. 2 जण धाकली सायन्स चेडवस वारड झालं झील आता आणि शिकतसा. ही मूलतः महाराष्ट्राचे रायगड जिल्ह्याची सध्याच पोल्ट्री फार्मिंग आणि गौरव पोस्ट असत. ह्यांचं कार्यक्रमाचं स्वागत करता. नमस्कार. एक नारी यावतले झालं तर कसलंगे साधने करले होईद आमच्या पावला रवानं दुसऱ्यांसो मार्गदर्शन करूनच्या सारखे एक साधने करले होईद म्हणून ह्यांनी 3 जणांनी दाखवून दिलसनी. ह्यांची यशोगाथे त्यांच्या तोंडणीच आम्ही ऐकूया. सविता, तुमचे उद्योगाचे बग्गे तुम्ही आमचे वीक्षक बांधवांना सांगा. आम्ही गो ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಅಗ್ಗೆ ಕರ್ತಾ ಗೋ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಉಂಟ್ಲೆಪರಂದ ಅಗ್ಗೆನ್ಸ್ ಸಾಮಾನ್ಯ ಒಂದು ಗೊತ್ತಸಂಚೆ ಗೋರचे दूध तूप ह्याच जलतर आम्ही हे देशी गोर पोसल्लनी ह्याचे बदल प्रोडक्ट करले म्हणता. हे गोमूत्र गोमय मस्त प्रोडक्ट करले म्हणता. त्याचे मेडिसिनल व्हॅल्यू मस्त असा. तसे गोमूत्राने आम्ही बदल नमणीचे अर्क करता. अर्क म्हटल्यार एक तुळसी अर्क करता, हर्बल अर्क करता आणि पारिजाताचा अर्क करले म्हणता. बदल रोगास बदल रीतीचे अर्क उपयोग करतात. आणि अर्क सोडून गो फिनाईल करले म्हणता. गो फिनाईल आणि इंगुवाटी म्हणान त्या हरडा गोमूत्रांत भिजन एक मात्री करता. ती गॅस्ट्रिक अस डायजेशन अस भारीचे पोट असत ती आमच्या घरी येऊनच हरण जाणतात. मस्त एकदा येल्यार 3-4 बाटली हरण जाणतात. तिथलं चपोट त्याचे परिणाम असा. आणि ह्यानी गोमयाने शाणाने आम्ही शाणाचे दिवे करता गोमय दीप म्हणून. आणि धूपबत्ती करता आणि बेरणी करता. बेरणी अग्निहोत्रस उपयोग म्हणता. धूपबत्ती हे अगरबत्तीचे उदबत्तीचे बदलस आम्ही यूज करूनचे ते काही लोक केमिकल घालीत नाही. गिडामूलिके घालून धूपबत्ती करता. ते धूपबत्ती हे अगरबत्तींत
बिदिरू असता ह्यांत बिदिरू नाही बिदिरू मस्त हानिकारक होऊन असा आमच्या देहास ते एक अगरबत्ती यूज केल्याने धा सिगरेट ओडी सारखे तितले परिणाम असा त्याचे ते जनस आता गोत नाही असं तितले चल तर आम्ही धूपबत्ती करतसा आणि मार्केटिंग करतसा कोत्तसली ते धूपबत्तीच यूज करतसत तसंच तूप आज्ञा करल्या बसा आम्ही तुपाचं मेडिसिन करता एक आयुर्गी म्हणून करता आयुर्गी ते नाकांत घालले एक ड्रॉप्स घालून निदालावे एक अर्ध मुक्काल घंटा तरी मिनिमम निदालावे रात्री नित्तन घटल्यावर भारी चकोट ते मातेचे गेला आता मातेचे खैलो प्रॉब्लेम्स फ्युचर ಅಂತ ಏನೆ तितले चकोट वर्क करता ಕೆಲವು ಜನಸ್ ಮೈಗ್ರೇನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಗೆ असता त्यास नाहीतर माते दुख साईड दुखांच्या नाहीतर कसला असलेरो एक खैल नराचे प्रॉब्लेम माते ಅಂತ संचे हे आयुर्गी उपयोग केल्याने ते चकोट परिणामादेंत मस्त जण घेतात हे आयुर्गी घेऊन सांगतात ह्या चकोट असा म्हणून मस्त जणांच्या ओपिनियन आईल असं मला आणि ब्राह्मी घी म्हणून करता ब्राह्मी घी म्हटल्यार कारण घालून करूनचे ते ನೆನಪು ಶಕ್ತಿಸ್ चकोट उंता आणि लवलविके असता उद्दिशी बरे पोटस ते घेवलेवे थोडा उगूर बेच्चे करून ते ನೆನಪು ಶಕ್ತಿಸ್ लवलविकेच आणि काही प्रॉब्लेम जाणत त्यांत एक आमचे रिलेटिव्स एक टेन्स हार्टचे थोडे रात्री उठून एक तर दम येवीसारख्या भई होईसारख्या तसं एक प्रॉब्लेम मस्त होते तेच ते ह्या घेतल्यापर्यंत तिच सांगतात ह्या घेतल्यापर्यंत मला मस्त रिलीफ असा सविता हे चकोट असा वकाद हे तू कंटिन्यू कर चनन्स सांग नन सांगान मला ती सपोर्ट करतात ते त्या एक झाल्या मग आम्ही जीवामृत म्हणून करता जीवामृत ते आम्ही ह्यास कृषीस आम्ही सावयव कृषी करूनचे आमच थोडे शात घ्यासा शात करता शात झाल्यापर्यंत आम्ही धान्य घालता हे उडीद मूग तीळ आणि हुरळी हे कुळीद ते घालत ते करता मग तरकारी करता सावयव आमस घरी हवे जाल्यार पुरा आम्ही घरी चढ 80% नी आमस घरचे यूज असता नारळ उंदे त्याल आम्ही भायले त्याल हाडूचे ना नारळाचे त्यालच प्रत्येक असं आमच्या फंक्शन जाल तर आम्ही नारळाचे त्यालच इकूनच्या होणे चढ जाल तर एकता तरला फंक्शन असं आम्ही नारळाचे त्यालच यूज केले नारळ तेल असा भोपळा असत मिरी असत आगे आमस खयेल हवे जाल्यार फ्रुट्स तसंच आम्ही हाडूनचे नाही घरी पपाया चिकूचे झाड लावले असत 2 झाडा असत ऊस पेरळे असत केळी इकूनचे म्हणूनच नाही आमच्या घरी कोण पाहुणे येईल तर केळी असत केद्दव आम्ही देऊनचीच नाही आमस आम्ही तिथले आम्ही करता घरी चढ जाल तर असं कोण तर राहिलं ते त्याच देत अंगडी देऊनचे ना अंगडी दिल्यार तसं रेट देणे ते आमस ते देवला म्हणून योजित नाही इतलं सावयव चकोट आम्ही कितले त्या फुंकट धर्मस देवी सारखे देव म्हणून तसं येवता त्याच्यानं बदल जाणस देवले होईत नाही म्हणून आमच्या कामाच्यांचं त्यांचं खुशी होतं प्रिय म्हणताना ते केळी गे देवीत असल्यावर त्यांचं एक हे होता आणि सावयव कृषीचे एक कृषीस आम्ही जीवामृत म्हणून करता ते घालले तेच आमच्या फर्टिलायझर आम्ही केमिकल काही फर्टिलायझर घालीत नाही सा आणि कीड गे लागल्यार काही हे त्या लागे सोडूनचे ते एक क्रम नाही आमचे आम्ही त्यासाठी जुन्या ताक म्हणताना आंबट ताक गोमूत्र गोमाया ह्या घालून एक प्रिपेअर करता मी त्याच आम्ही सिंपडणे करून त्यांतच कीड गी जाणता तसं आम्हाला कीड लागल्यावर प्रॉब्लेम काही नाही खैलो कॅसो नाहीतर आमचे हाटी धुळले पाणी असतं त्यांत गोमूत्र असतं गोमय असतं ते स्प्रे केलं तर झालंय कीड पुरा खेलो तरकारी सुंदे शात सुंदे पुरा हेच यूज करूनचे तसं आम्हाला पुरा सावयव चढ म्हणून गावता घरी आमच्या घरीच आम्हाला ते एक खुशी असा आम्हाला चढ झालं तर आम्ही कोणाच तरी देत इकता असं वय आमच्या देशी मळीगेंत होता विशालाक्षी तुमच्या उद्योगाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही सांगा मी आरी हँड एम्ब्रॉयडरी आणि वेशन एम्ब्रॉयडरी करतसा ह्याचे मूल आयडिया मला गावाला म्हटल्यार मी PUC सोरू केरळांत शिकले केरळांत आमचे एज्युकेशन कसं असा म्हटलं तर कर्नाटकांत आमचं प्रतिभा कारंजी म्हणून करतं केरळांत बालकलोत्सव मग वर्क एक्सपिरियन्स म्हणून करतं वर्क एक्सपिरियन्स ತರಬೇತಿ ಆಮ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ದೇಂತಸ್ತ ಪ್ಲಸ್ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಅಸ ದಾಡ್ತ
त्या कॉम्पिटिशन असताना मी सुमार कॉम्पिटिशन्स जाऊन पार्टिसिपेट केलें ते तद्दच माले वर्क एक्सपीरियन्स करकुशल तरबेती त्यांतगे बारी आशा होते मी ह्यान पुढे जाऊ ओदगा कसे म्हणून PUC जाल्यापर्यंत मी कर्नाटक एज्युकेशन आयले डिग्री आणि M.Com केले कर्नाटकांत त्या कारण मी लेक्चरिंग अस जानता म्हणून B.Ed करता तसे म्हणे एक योजना केले ते M.Com करीत असतानाच माझे वर्ड जेले मग मी लेक्चर पोस्ट असं ट्राय करीत होते त्या टायमार आमचे गावांतच गोटेच म्हणले तिके पक्का लेक्चर पोस्ट गावन नाही तर माझे खायले एक्सपिरियन्स असा मग करकुशल तरबेती मला आशा होते ना त्याचे एक कोर्स असा म्हणून मला कळलं अक्काच्या मित्तीने तसे मी त्या कोर्स एक मंगळूर येऊन त्या कोर्स शिकवून मग एक 6 महिन्याचे टेलरिंग कोर्स केले ते कोर्स करीतच असतानाच माझे मंगळूरांत शिकवलेल्या टीचरांना तू असे लायकनी करतस नी क्लास द्यायला सुरू कर म्हणून मला बारी सपोर्ट केले नी तसं मी एक 3 जण काय ग फर्स्ट मला धाकले आयले ती शिकेले तसे सुरू करून आता एक 35 जणांस क्लास देन तसा प्लस ऑनलाईन तरबेती देन तसा मग इतकेच पिरणा म्हणून मेशीन घेऊन आता ह्या बिझनेस एक्सपांड करूया म्हणून मेशीन घेतलं सा मेशीनांत मला आता फर्स्ट स्टार्टिंग आमचेच करतसा ब्लाउजच करतसा आता ह्यांत काय तेगे बदल करोದು म्हटल्यार कर्चीफ मागे कुशन वर्क असता त्याच्यावर करोದು मग आम्ही सारीच कुच्चुगळताने त्याचे बदलाने आमचे नावच आमच्या सारीचोर करोंच्यात तसे करोದು प्लस धाकल्यांस आता काहीतरी गिफ्ट देवचे तर त्यांचे नावಗಳನ್ನು नाहीतर आता कार्टून अधिक बघतं दाखले कार्टूनच खैल पिक हवे त्या पिकಗಳನ್ನು ಖರ್ಚೀಫ್ ಅಂತಗಳನ್ನು नाहीतर त्यांचे ड्रेसच वर वर्क करणं तसे गिफ्ट दे करोದು मागे आमचे फोटो हवे तर त्याच नंतर आम्ही एकदा कोणापिल तरी विचारून स्केच म्हणून नाही त्याच आता HTML तसे लँग्वेज असताना कॉम्प्युटर तसे कॉन करून देईन तर तेंपील विचारून मला ह्या फोटो तुम्हाला ह्याच कन्वर्ट करून देवोद का म्हणून करून विचारून त्यांचेच फोटो हवे तर ड्रेसचे वर करून देवोद ते कोद्द तर धुल्ले तर काही होत नाही किती वर्क असो तसेच असता तसे एक बिझनेस एक्सपांड करोದು म्हणून एक आयडिया असा प्लस आता एक मशीन घेतलाय ह्यांतच बदल बदल हेडचे मशीन असता एकदाच एकच काम एक 12 मशीनगेಗಳನ್ನು सुमार एकदाच करून सरे होद तसे करताना जन हवे म्हणता त्यास आम्ही महिलेच आमचे समाजाच्या महिलेचे ट्रेनिंग देऊन वर्क एक्सपांड करोದು म्हणून योजना असा मग ह्या माले महिलेचे इन्कम करले म्हणून आयले माझ्या अम्माची मिळते आमचे कुटुंब असताना एज्युकेशन तितके अमाऊंट गावत नाही ते असले तर त्या कृषीच जाणतात तसे अम्माने काय करतात म्हटलं तर मल्लिगे करून गा नाहीतर हाळे ऐकून गा तसे करून आमस वाचवले तद्द माझ्या मातेनंते आम्ही पुढे जाणताना डिपेंड होणं असोले नावा आम्हीच इन्कम करून घेऊन आम्हीच अनेकलेस वाचूनचे गा नाहीतर आमचे कसले व्यवहार असतात त्यास आम्हीच दुड्ड करून गेले म्हणून बारी आशा म्हणते त्यात मला ह्या बिझनेसने बारी सपोर्ट होत असं सुनीता मम्मी तुमचे उद्योगाच्या ಬಗ್ಗೆ तुम्हीच आमच्या वीक्षकांना सांगा मी उपजन थॉर झालेला आहे रोहा रायगड डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र म्हणून शिकल्यावर थंयच ग्रॅज्युएशन कंप्लीट केले B.Com मला वराड होऊन येताना मला कसलं काम गोत नाही ते मला ह्यांच्यावर सपोर्ट होत आहे प्लस मामा मामींच्या वट्टू रावान त्यांनी पुरा हार्ड वर्क करून कष्ट करून शेताचे काम तोटाचे काम गोरा पोशीत होते तसं पुरा मी त्यांच्या वट्टू लागान शिकले काम पुरा मग गोरवा ते पोसत असताना त्यांची दकुकली गोरा होती ते एक कोंड्या 2 कोंडी सेल करीत असताना मी वयवजलाय थरल्या गोरू घेऊन आम्ही एक काहीतरी स्वतःसाठी काहीतरी उद्योग करले होईत म्हणून येऊन ट्राय करून
एक थरला गोरू घेतलाय, हा. एक 5 लिटरच्या गोराचं दूध असं दिलं तर आम्हाला होय. सेल्फ इन्कम असे होता म्हणून तसे ट्राय करून मी एक 2012 पासून घरला गोरू घेऊन पोचत असा गोराचं एक काम केलं मी, त्याने आम्हाला एक खुशी होता, त्यांच्यावर टू टाइमपास होता असे, त्यांच्या पुढ्यान जाऊन त्यांच्यावर टू साथ देताना बोलताना पुरा खुशी होता तसं एक. आणि गोराचं दूध देऊन प्लस तूप करता मी. मग एक गवर आम्हाला एक तोटास युजफुल असा, त्याच्यावर टू एक पोल्ट्री फार्म म्हणून केला. 4000 चिक्स असत, ईच साईड अस 2000. त्याच इंटिग्रेशन देतात आम्हाला फार्माचे. मग फीड मेडिसिन पुरा तेच सप्लाय करतात. त्यांचे सुपरवायझर येतात 2 days एकता. मग पुरा येऊन आम्हाला कसं आहे करूनचं काय म्हणून पुरा सांगतात. प्लस आम्ही आता एक लेबर आम्हालाच होण नाही तसे आम्ही एक लेबर ठेवसा. गुरकारांचा सपोर्ट असा वट्टू आम्ही तेव्हा रिटायर्ड लाईफ आणि आता फुल हेल्प करतात आम्हाला. हां प्लस तेव्हा बिझी लाईफ त्यांचे थोडे. ते एक्स प्रेसिडेंट म्हणून होते जिल्हा पंचायत पॉलिटिक्सान थोडे इंटरेस्टेड असले मी ते थोडे बिझी असतात. उद्दिशी गेलेले रात्रीच मीटिंग्स आहेत त्या फोन पुरा अटेंड करले. तसे घरी खाली मीच एकले आता मॅनेज करता. प्लस ते उद्दिशी सांजे जाऊन येऊन एक हेल्प असं त्यांचे सपोर्ट करतात. तेच एक स्वोद्योग सृष्टी करताना अगदी पुढला विषय म्हणताना आर्थिक सबलते. त्यास धनसहाय आम्ही कसं खैसून घेता म्हणांचे आणि ते एक मुख्य अंश हो. ह्यांत एकच आम्ही लोन घेवलं हवीत नाहीतर कोणापैकी तरी साल म्हणून घेवलं हवीत. सविता तुम्ही ह्यास कसं प्रिपेअर झालात? आम्हाला लोनच्या आगत पडलं ना आमचे घरचे असं नाही ते पुरा फायनान्सचे हे मला खेळून तो माते गल्ले दिले तर त्याचं पुरा मला सपोर्ट करतात पुरं सो त्याचं त्यांनीच देऊनचे असं चांगलं झालं देतात. मी काय त्याचं बाहेरसून खाईसून घेतलं नाही अजून. मला त्यांत काय त्या काय बर्डन म्हणून चाललं नाही. आणि गामची घर असं मस्त रेट हो नाही 5000 6000चे मिळून गावतं ते एक ठरलं क्वेश्चन नाही आहे तसं म्हणून मला त्यांत काही ह्या चाललं नाही. ओके विशालाक्षी तुम्हास कसा धनसहाय झालाय? मला आरी हँड एम्ब्रॉयडरी करले धन सहाय तिके नकांते. प्लस मी आता मशीन एम्ब्रॉयडरी करले म्हणून ना थोडे अमाऊंट हवे म्हणून गेले. ॲडव्हान्स देवल्यासाठी मी अरेंज केलं. प्लस मशीनाचे अमाऊंट देवले मला अमाऊंट हवे म्हणून मी फर्स्ट सबसिडीज अप्लाय करले भेटले. सबसिडीज अप्लाय करले बघताना काय म्हटलं म्हटलं त्याचे प्रोसिजरच एक 2 महिने 3 महिने लागतात. मग त्याची सबसिडी गावांचे 3 और कपरांत हांसोर आम्ही लोन बांधत तितके अमाऊंट बांधचे ना आधीच मी बदल गोटे खाईल तर लोन गावल तर ट्राय करूया म्हणून. आमच्या गावांत पाण जे सोसायटी म्हणून असा त्यांत आमचे डायरेक्टर असा तेंपील जाऊन विचारले असं मी एक मशीन काढले योचने करत असा असं लोन गावात गा म्हणून तुम्ही अप्लाय करा किती बगीन होता तिके बगीन तुम्हाला लोन अमाऊंट मी पास करून देता म्हटले. तसं मी त्याची लोन अमाऊंट करून मशीन घेऊन आता बिझनेस करतस. सुनीता मामी तुमचे कसे व्यवहार कसा सुरू झालाय कसा धनसहाय झालाय तुम्हाला? लोन म्हणून तसं काय आम्ही काढलेलं नाही. माझे हजबंड रिटायर्ड झाल्यापर्यंत त्याचे एक PF अमाऊंटांत आम्ही पोल्ट्रीचे बिझनेस त्यात थोडं इन्व्हेस्ट करून प्लस थोडे अमाऊंटांत एक मी सेल्फ हेल्प ग्रुपांत पुरा नंदिनी ग्रुप्स पुरा आमचे डेअरींत ग्रुप्स पुरा असतात तसं त्यात जॉईन होऊन पुरा त्यात एक 19% अमाऊंट इंटरेस्ट लोन घेऊन पुरा त्यात एक हव्यासारख्याच मस्त अमाऊंट काढलेलं नाही. थोड्या हव्यासारख्याच हाफ पोर्शन लोन काढून पुरा आम्ही पोल्ट्री स्टार्ट केली. एक महिले स्वोद्योग करताना आपणाचे घरचे काम करलवे त्याचे ओट्टू आपणाचे हे स्वोद्योगाचे काम तेवो निभायसन जावलवे त्यास हे कुटुंबाचे सहाय मस्त मुख्य. तुमचे कुटुंबाचे कसे तुम्हाला सहाय करतात? आमच्या कुटुंबाचे ह्यांत आमचे घरचे बिझनेस त्यांचे बिझनेस ठरले असा ते मस्त बिझी असतात. त्याचं टाइम म्हणून गावत नाही. संडे व बिझी असतात. मीटिंग त्या मीटिंग ह्या मीटिंग संग जावीत असतात. त्यास टाइम गावत नाही. टाइम असल्यावर ते
हे गोराचे काम करले म्हणजे ह्या करले आम्हाला सपोर्ट करतात ते करले ते करा कितला केल्यात ते एक विचारतात यायला कुठले घरी यायला कुठले आज कसाला केल्यात काय झालंय ते एक इंटरेस्ट असा त्यांचं मस्त इंटरेस्ट असा आणि आम्हाला सपोर्ट करतात. तसंच पोट शिव तसंच पोर्सन्स पुरा प्रोडक्ट करले कसा आणि गोरांचे काम करले कसा घरचे काम करतात केअर कडूच्या फुसांच्या पुरा करतात आणि हे हट्टे धुंच्या हा गोरस बांधांच्या बाहेर भीतर त्यांस कसाला हवे तर घालले त्या पुरा हेजिटेशन नाही दाखला असं पुरा शिकलीस शाण म्हणून आपण येत नाही ते कंटाळणं ते काही नाही फक्त शिकल्ली पोटशी हट्टीच जावले पाठीपुढे बघतात. तसले वातावरण नसताना तुमचे एक उद्देशांत हात जोडांचे ते एक ठरले विषय पोटशानी. होय आताच्या पोटशी करीत नाही तर नॉर्मली होणार. आता आमच्या पोर्सन्स आम्ही आधीपासून लहानपासून एक आमच्या संस्कार एक असा नाही त्या एक शिकायला म्हणाच्या उद्देशाने त्यांचं पुराव आम्ही शिकायला असा ती स्वावलंबी होईल आत्ताच शिकाशिवे आत्ताच्या एक वातावरणात असं असा चूर चढ होणे झालं तर आता PUC SLC शिकताना मार्क्स होईल तर सुसाईड करून तसं आहे गे मस्त होऊन तसा आत्ताच्या काळात ते अवॉइड करण्यासाठी आम्ही आता दाखल्यास आत्ताच लहानपासूनच पुराव शिकेल असं एक सोडलं नाही सर घ्या काम लावून तो इंटरेस्ट करता आम्ही लावताना आम्ही मात्र आमच्या धाक्यांस इन्व्हॉल्व करण्यासाठी काय करतं म्हटल्यावर ते एक दिवस संडेत होता संडेत होऊन त्या दिवस बदल फोर्सेस आमच्या समाजाची मस्त असत त्या फोर्सेस सगळ्या बोलतात ती येत तसं म्हणून एक त्या खेळांच्या ह्या करता आटा करता गाद्यांत आणि लावच्या ओ शिकेन देता ती लावतात आमच्या फोर्सेवर लावतात तसं म्हणून ते एक पुरा जणांच शिकेल्यावरी झालं त्या कामाला भारी खुशी म्हणता सांगाले सकट ते वर्ष हो हे कोरोनांत स्टार्ट केलं आम्ही हे कोरोनांत मस्त फोडशे घरीच घरी मस्त टाइम तसं म्हणून मस्त हे म्हणते रिस्ट्रिक्शन म्हणते कोरोनांत बाहेर जावले नवा म्हणून त्या टाइमवर आम्ही एक लावणी केली ती फोडसन सगळ्या बोला एक पतीचे जण वाटून लावला होता हाताच्या गाठा त्या गाद्यांत खेळांच्या करून भारी खुशी झाली ते क्लिष्ट टाइमवर एक तुम्ही एक संतोषकर वातावरण सृष्टी केल्यानंतर ह्या सगळ्या आमच्या घरच्यांच्या मस्त त्यांच्या थिंकिंग घ्यायचं पॉझिटिव्हलीच चढ त्यांच्या त्यांनीच सपोर्ट करूनच्या आणि ह्या काय आयडियाज त्यांच्या त्यांनीच ते इन्व्हॉल्व झालंय तर आता त्या कोरोना टाइमवर तू घरी होते ना मस्त ह्या करीत होते एन्जॉय करीत होते त्यास टाइम बदल टाइम गावत नाही आधी गे थोडे बिझनेस उणे असताना आधी पुढे स्टार्टिंग होतं संडे सगळे तोटाचे गे काम गे करीत होते पुरा काम बसत त्यांचं नाही म्हणून खायलो नाही आता थोडे बिझनेस ठरला झाला असं टाइम स्पेंड करले गावत नाही त्यांचं तसंच असतं. विशालाक्षीला कसं आहे सहाय्य गावता मला ह्यास मेन टाइम हवे झाला म्हटल्यार एकदा बेसले तर एक 2 घंटे तसंच कंटिन्यू बेसले तर एक काम फुल होता नाहीतर खायलो एका दिवसाने कंप्लीट करलो म्हणून होऊन नाही तसं मी मला फर्स्ट हे सपोर्ट करून माझ्या हजबंडचं तो असं कर की 3 कमेंट ते सेकंडरी फर्स्ट स्टार्ट कर कसं होता बघ्या म्हणून हजबंडाने सपोर्ट दिले नाही तसेच मामी सपोर्ट करतात म्हटल्यार घरचे काम किती असता म्हणून म्हणत असताना किती केलं तर ते सरत नाही तू तुझे काम कर मी घरचे मी बघून घेता म्हणतं मग आता मी मशीन एम्ब्रॉयडरी घटलंय माझ्या अम्माच्या घरा घटलं असं की तस म्हटल्यावर ताई ತುಂಬ दूर होता मशीन ताई आपल्या देवलं होऊन नाही म्हटलं मग डस्ट गे तस लागोल नवा बारी कॅर केलं हँड करला म्हटलं त्यांनी तसे अम्माच्या घरात ठेवलं ताई अम्मानं तसेच धाकलेच शालेस दाडोंचे होंदे तिंडीकारांचे होंदे ओट अम्मानच करतात तू तुझे काम कर त्यांत किती कारलं होतं ते कॅदी खर भारी सपोर्ट देत तसेच अम्माचे बहीण एकलेस त्यांचं मशीन कसे वर्क होता काही सगळ्या मी मशीन घेऊ होतं त्या आयडिया दिलेलं माझ्या अम्माच्या बहिणीनं मग माझ्या अंडर
त्याला मी काय वर्क करीत असता मला अदी शिकेव मीच शिकता म्हणून ते करता मी काळ नाही परून गोंडे गळीत म्हणते हे मी करता तुम्हाला शिकेव म्हणता. कितलं ठरलं तुमच्या एक नेक्लेस बारी इंटरेस्ट असा खाईल एक नॉट स्टिच सांगून दिले तर माझ्या नदी त्याच करता बारी इंटरेस्ट खुशी म्हणता मग मला एक सपोर्ट दिला खंडित तुम्हाला कसं आहे असेल तर मग आम्हाला हेल्प म्हणताना माझे हजबंड व थोडे रिटायर्ड लाईफांत आता आधी फुल बिझी होते जॉब करीत होते उदयवाणीत मग पॉलिटिक्सान प्लस जिल्हा पंचायत एक्स प्रेसिडेंट पुरा असल्या मी त्यांनी मला काहीच हेल्प नाही ते पण रिटायर्ड लाईफान ते फुल सपोर्ट असं उदीची एकदा हाटीन गौरांचं पुरा करतं दूध काढले दूध मीच काढूनचे तरी बदल पुरा असं काम गवर काढूनचे आहे त्या पुरा मग पोल्ट्रीत जर बाय चान्स आमचे लेबर नसला काहीतरी रजार असला हुशार नाही तर मग आम्हीच दोघांनी जाऊन करतं पुरा आम्हाला गोतसा दोघांचो कसला मेडिसिन काय तसं पुरा मग तॉट असा तॉटान तो आमच्या फोडशी नाण असताना आता थरली जायचं तर दकले असताना झिलांनी पुरा फोपडी काढूनची हे त्या पुरा कवळून हाडूनची सुक्यांची भरूनची त्या पुरा झिलांनी हो काम केलं तसं पुरा त्यांचे सपोर्ट असं आणि हजबंड आता फुल मिंगल होता आता घर लागी काम फुल त्यांचं काढल्याचा चोकोट इन्कम असल्या मी त्यांनी लाईक सपोर्टिव्ह असत. आणि एक स्वाद्योगांत मार्केटिंग पणांचे मस्त ठरले विषय तुम्ही मार्केटिंग कसं करतात. आम्ही मार्केटिंग आमच्या एक उडपांत मैत्री कॉम्प्लेक्स अंत देशी मಳಿಗೆ म्हणून असा ते देशी मಳಿಗೆಂತ आम्ही ह्या उत्पन्न पुरत होलसा ते मार्केटिंग होता आणि आमच्या घरी आता आम्ही देशी गोरपासूनचे ऑलमोस्ट पुरा जणांचं गोतसा तसं म्हणून घरी येऊन ह्या उत्पन्न हरण जाणतेली मस्त जण असत इंगू वट्टी मस्त सेल होता आम्हाला आणि बिर्याणी आणि धूपबत्ती तसंच तूपसंतू सगळ्यांच्या नको ते डिमांड त्याचे ते मस्त जण होरण जाणतं ते मैसूर वडेरचे पर आमच्या घरसून तूप हेलासनी आता पुरा आम्ही पार्सेल करता त्यांचं तूप हव्या तर आणि बदल दुबईचे ते पर येऊन तूप कलेक्ट करून हरण जाणतं मस्त ते मेडिसिनल व्हॅल्यू चढ असल्या मित्त आमच्या घरी वयंत आणि ते आमचे गुरुजी सने भक्तिभूषण गुरुजी ते नाडी बघून चिकित्सा देतात ते ते त्यांच्या गोट्या कॅन्सर पेशंट नाही तर कोणच तरी तुपाच्या आगत असतात ते पंचगव्य ट्रीटमेंट देऊचे चढते तसं म्हणून त्यांचं तुपाच्या मस्त आगत असा ते तूप अर्क मापिलीचा अर्थ असा स्टॉप म्हणा तसं म्हणून ते आमच्या घरसून येऊन हरण जाणतात तसं आम्हाला मार्केटिंगचा तेवढा प्रॉब्लेम नाही अजून सपोर्ट रीतीर चालतसा गोतसन पुरा बघुले व गोरवा असं म्हणून सांगा बघुले ते मस्त जण असत आमच्या हे गारे आयल्यानंतर वज्रदेवी मठाचे स्वामी येईल आणि देव बाबा किन्नीगोळीचे देव बाबा ते गौरव असतात ते आमच्या घरी येऊन एक दिवस त्याच्या ಬಗ್ಗೆ गौरवाच्या महत्वाच्या ಬಗ್ಗೆ एक प्रवचन दिल सनी तर आम्ही तेच बोले ना आम्ही मात्र चकोट जलते फिरत ना उरलेलो चकोट होशी आता साग्यच आमच्या घरच्या गोडच्या पुराजनस बोले ना एक दिवस त्यांच्या प्रवचन दिल तर एक दिवस भक्तिभूषण प्रभूजीचे प्रवचन दिलं तसं म्हणून ते आता आमच्या घरच्या गोटे पुरा एक 10-15 जण त्यांच्या घरच्या खर्चासाठी देशी गौरव पोचत त्या मला एक खुशीचा विषय ह्या मी गौरव पोसल्याने त्यांनी पोचतस नाही म्हणा आणि तिथलं मात्र नाही स्कूलसून हिचे व्हॅल्यूची फोडशी वर्षास एकदा येऊन आमचे गो प्रॉडक्ट होऊन दे नाहीतर कृषीच्या ಬಗ್ಗೆ ಸಾವಯವ ಕೃಷಿच्या ಬಗ್ಗೆ बघुले वर्षास एकदा येतात फर्स्ट इयर स्टुडंट्स ते बोले हाडून येतात आमच्या घरी होय तिथलं मात्र नाही धर्मस्थळ स्वसहाय ग्रुपाचे वलय अधिकारी ओपरांची 30 जण आले ते विजिट करले आणि कासरगोडचे ते एक 15 जण विजिट करले ते आमच्या गोशाले तिथलेच नाही आणि मी प्रात्यक्षिके दिले ते एक दिवस पटला स्कूलांत मला बोलले त्यांनी 1-2 घंटे प्रात्यक्षिके देवले धूपबत्ती आणि हाणा ते कसा करूनच्या होणार गोमायाच्या ते एक दिवस प्रात्यक्षिके दिले ते मी ते
मागे तिथले त्यागे बघून आमच्या महिला वेदिके मणिपालच्यांनी मला हे गुरुतीसे कार्यक्रम केल्यानी गुरुतीसे केल्यानी त्यांत मला एक सपोर्ट गावासारखे झालं ह्यांच्या ह्याने तसे मला ते एक ह्या उद्योगांत मला बेजार नाही ಕೆಲವು ಜನ ವಿಚಾರ್ತ तू MSc शिकान वरपासूनचे हा म्हणून विचारलेलं असं आम्हाला मस्त जणांनी तिथल्या एक तर असं सारखेलं चल तर मी सांगले पोटाचे ह्यास खैल काम होतं उद्योग म्हटल्यापर्यंत आम्ही अग्गे उद्योग असो आम्ही गौरव दिलं प्रत्येक उद्योग असं त्याच्याची एक गौरव म्हणून असा आता चप्पल करताना चलतो आम्हाला चप्पल आता चालायला नाही तसं म्हणून ते एक उद्योगातून त्याच्या पोटाच्या ह्यास करूचे त्यास आम्ही गौरव दिला त्याला आम्हाला सांगा या तसं नाही तर आम्ही काय करला म्हणता तेच नाही आणि तसं म्हणून अग्ग्या उद्योग असो ते मेळू कीर्ण म्हणून बघून हवा पुरा उद्योग वो एकच लेवलार बघूला एक डॉक्टर चालल्यानी हो वावरांच्या पोटासाठी अग्ग्यानी हो रैतानी हो वावरांच्या पोटासाठीच रैतानी मात्र वावरलेलं असं या त्या कितल्या जणांचा उपयोग म्हणून म्हणून सांगायला सध्या नाही एक प्राणी होऊन दे पक्षी होऊन दे पुरा जणांचा एक आहार गावता त्यांत ते पुरा येऊन खाऊन जेवण खुशी करून गेले त्याचं आम्हाला एक संतृप्ती असतं त्यांच्या आशीर्वाद हवं आम्हाला असतं तसं म्हणून मला त्यांत भारी खुशी असा ह्या उद्योग मी सिलेक्ट केले मला मस्त समाधान दिलं सर आणि ह्यांत मी खुशी घेऊन तर मी मात्र नाही म्हणजे धाकली आमच्या घरच्यांसो ह्या इष्ट असा मस्त त्यांस पुरसत नाही झालं तर सोडल्या ना सांगा नसायला आम्हा बाबाने करून तवलंय का आधीपासून परत येईल त्या किताला सोडून हाळ करून म्हणा तेव्हा मला मस्त सपोर्ट करतं तेव्हा त्यांनी इन्वॉल्व म्हणतं तसं आहे आम्हाला एक खुशीचे जीवन असं आमचे खुशी झालं बस ऐकन विशालाक्षी तुम्ही मार्केटिंग कसं करतात फर्स्ट मी माझे एम्ब्रॉयडरीचे म्हटल्यार माझे मॅडम म्हणचे त्याचे यूट्यूबांत गटल्यांत ना पुत्तूरांत असं असं वर्क करीत असा तुम्ही शिकता तर शिकवू दे थंय म्हणून तसं मला एक 5 जण स्टुडंट मॅडमाच्या मितीने आले त्याच्यापर्यंत मी माझेच M.Com करीत असताना कोणाक घेऊन ते मागे आमच्या कुटुंबांत मागे समाज आमच्या संघांत सांगता असं मी क्लास डॅन्स असा म्हणून फस्टच संघाच्या मितीने त्यांनीचे ॲड घटल्यानी सुमार जण संघाचो ॲड घटल्यापर्यंत एक 10 स्टुडंट अधिक आयले ते त्या टायमार आत्ता मी एक व्हिडिओ करून त्याचे पास करीत असा एकटे तसेच ट्रान्सफर शेअर करीत सुमार जण येत असत प्लस ह्या मशीन एम्ब्रॉयडरीचे कसे मार्केटिंग करता म्हटलं तर एक PDF करून मोबाईल कस्टमर कोण येत त्यांच दाखवले म्हणतं तर त्यांच काही लिस्ट तर त्यांनी सांगता मस्त प्लस मी कॅटलॉग करता काही रीतीचे वर्क करता म्हणून कॅटलॉग करून प्रति एक टैलरिंग शॉपस जाऊन त्यांच देऊन त्यांनी मग त्यांच्या कस्टमर थ्रू मला असं एम्ब्रॉयडरी करून द्या म्हणून नेतो तो तिके कष्ट होणे मार्केटिंग असं म्हटलं रे आम्ही कोण तर ड्रेस एक फंक्शन असलं मला एक ड्रेस काढवलाय ड्रेस मला असं काढलं म्हणून अशा असताच आत्तांचे चेडो म्हटलं तर आमचे सुटकेच्या अधिक आमचे ब्लाउजर वर्क आम्ही म्हणून भारी आशा असता तसे त्या एक माइंडसेट आणि कॅटलॉग करून अगेन्स्ट अप्रोच करून मार्केटिंग करूया म्हणून आधीच्या आता हे एम्ब्रॉयडरीचे ट्रेंड आता सेट झालसा होय तसं आत्ताचे जनरेशन मस्त ऑप्ट करतं प्लस आता वेडिंग असं ब्राईड तर हँड एम्ब्रॉयडरी चूज करतं त्यान तू काय आयचं म्हटल्यार फाटीस आम्ही नाव गळून हार्ट शेप करून तसे करत आता ट्रेंड ते आयला मागे प्लस हातीस आयत चेडवाचे एक आयत जिलांचे एक तसे प्लस आमचे गोंडे गळतं न्ही त्यांचे नाव बरेत मागे आता गुरुवारणीचे वर्ड करता त्यान तू तसेच जिला धाकल्यांचे फोटो करून अम्माचे फोटो करून तसे ट्रेंड आयला असा तो मार्केटिंग बारी इझी म्हणता इझी कष्ट काही नाही मागे ऑनलाईन असले तर ऑनलाईन ಅಂತ किती ವೆರೈಟಿ ऍड देवोದು त्यांचे अट्रॅक्ट होऊन आम्हाला सिलेक्ट करून द्या म्हणून करून ऑनलाईन मार्केटिंग इझी म्हणता होय सुनीता मामी तुमचे मार्केटिंग कसं आहे तुम्ही कसं विकतात प्रोडक्ट्स म्हणताना मी गोरवाचे
दूध देऊन प्लस तूप करता, खर्चासाठी तूप करून कोणाला अगत असलेल्याने आणि फोन केलं तर मी त्यांचं एक देईन तर हाफ KG 1 kg तसे. प्लस आमचे तोट पुरा आसा त्या पोपळीचे नारळीचे त्या इयरली एकदा आम्ही पुरा सोलून त्या पुरा सेल करता. 5 आंबे घड गावासारखे आम्हाला घर खर्चाच यूज करून केळी ते पुरा अंगडी सेल करतं. प्लस हे पोल्ट्रीचे हे पोल्ट्रीचे त्याचं 45 days 45 to 47 days झाला कुठले तेच आमचे इंटिग्रेशनचे फार्मर्स आमचे तेच लोडिंग पुरा करून होतात. चिक्स देतं 1 day झाल्यापर्यंत एक चिक्स सप्लाय करतं. त्या चिक्सच्या वटू आम्ही पुरा रेडी करला ही शेड आमचे. मग रेडी झाल्या कुठले आम्ही ते 45 days त्यांच पोहोचून पार्ट एक्सटेन्शन करीत येईल फुल शेड करून मग 45 days तेच त्यांचे ते तितलंच पिरियडात हे कोणतं 2.3 2.6 वेट होऊन सर मग ते कलेक्ट करतं. त्यांनीच फोन करून पुरा आम्हाला मग हे करत. एक स्वाद्योग करले एक स्वप्रेरणेवो हवे आम्ही किती खैल विषयाच्या ಬಗ್ಗೆ योजून आम्ही प्रेरित होता ते एक मुख्य विषय. त्या तुम्हाला प्रेरणे कोण कसले प्रेरणा दिले तुम्हाला? आमस प्रेरणे आमचे घरचे चड मागे भक्तिभूषणाचे स्पीच ऐकून मी मस्त प्रेरणे चलसा त्यांत हेल्थचे विषय अंत हेल्थचे मस्त मला प्रॉब्लेम होते. आता मी देशी गोरं पोसल्याने पंचगव्य डेली घेता मी असं म्हणून मला ते प्रॉब्लेम्स पुरा सॉल्व चलसा त्या ह्यानी. आणि तिथलं नंतर नी ते हे गोरचे प्रोडक्ट घ्यायचा न्ही आम्ही आमच्या घरी यूज करता आम्ही अनेकट्यासाठी म्हणून नाही आमच्या घरच्यासाठी आम्ही करून यूज करता सर. ते एक प्रेरणेचं सांगायला येतं मला. आणि हे आता देशी गोरवा आणि त्या तळी रक्षण करू लवे म्हणण्यासाठी तुम्ही आता हे कामास उतरले सत. होय हे रक्षण करला म्हणूनच आम्ही आधी फर्स्ट आमचे त्याच गोल रक्षण करलाव्या म्हणा त्यासाठी एक आमच्या घरी करतसा आम्ही घरी किटलं केलं रो ती गोरवा तिथली मस्त पोसले बकरा प्रॉब्लेम म्हणताना जण हवे लागतात जण गावांचे भंग त्या प्रॉब्लेम सोडल्यावर बदल काही प्रॉब्लेम नाही. आम्ही गोशाले कसा संघाच्या RSS संघाच्या गोशाले असा पुण्यकोटी म्हणा ते पुरा देशी गोरवाचं पोसत असत. त्यात मी एक डायरेक्टर होऊन असं त्यांच्या पुण्यकोटी गोसेवा आणि तिथले ते एक मेडिसिनल व्हॅल्यू त्यांत मस्त असा ते देशी गोरवाचे ह्यांत दूध होऊन दे गोमूत्र होऊन दे गोमय होऊन दे ते आता आम्ही पोचल्यानंतर ही तळी अगदी ಭಾರತಂತ ದೇಶದಲ್ಲಿ 76 ಉಂಟಿ ಅತ್ತ 33 येऊन उतरले सर. आता आणि उण्या होईत त्यासाठी आता पुढे आमचे जनरेशनच आणि त्यांच हवी म्हटल्यावर गोरवा गावानं त्यासाठी ती रक्षण त्याच्या रक्षण मस्त ಆಗತ್ತ तसं होऊन ह्याच्या ಬಗ್ಗೆ मी अगेन्सो गावाला पुरे जण सांगत तसा हे गोरवा असे म्हणून बरा मस्त जण ह्याच्या ಬಗ್ಗೆ नॉलेजच नाही सा नॉलेज नसताली मस्त असत तसंच नॉलेज असली हो एज्युकेटेड हो हे फील्ड ಅಂತ ಇಲ್ಲಿ मस्त उदाहरण आहे. आता एक राजेश प्रभू म्हणून असत ते बी इंजिनियर विप्रोंत काम करत असं आय थिंक ते विप्रोंत मला करेक्ट होत नाही त्यांचे डेसिग्नेशन ते आता वर्क फ्रॉम होम एक कोरोना आयल्यापासून त्यात ते मापी एकदा येऊन मीट झाले कसाला करूनच्या म्हणून किटली गोरा पोसलो तो घरी खर्च साधी पोस म्हणून त्यास मस्त तोट घेसा 15 ಎಕರೆ ತೋಟ असा मग गादेने घेसा चकोट हे असा इन्कम त्यांनी हो आता गोरा पोसत असत घरी राहून ती दोघं एज्युकेटेड हायली एज्युकेटेड खाऊ पाहिला ती तीच दूध काढतात आणि हे जीवामृत करून देश ह्याच ऑर्गॅनिक फार्मिंग करत असत तसे मस्त जण आता एक हे एज्युकेटेड हो ह्यांत ह्या ओय म्हणून योजना त्या कामात उतरली असत. तुमचे मस्त चकोट उद्देश हे नेरवेरले जल्लेटल्या जणांनी हे
देसी गोरवांचं उरेंचे कामच लागायला न्या हवंय. विशालाक्षी तुमचे म्हटलं कसं प्रेरणा गावल्या तुम्हाला? माझे मी M.Com झाल्यापर्यंत मला लेक्चरिंग पोस्ट असं जाव्या म्हणून बारी आशा म्हणते. त्या टायमार लेक्चरिंग म्हटल्यार गोटेच गावन नाही म्हणून मी बेजार काय करून घेऊन नाही. कसे मला असं एम्ब्रॉयडरी अंत इंटरेस्ट असा म्हणून एक इंटरेस्ट होते त्याचे कसे पुढे होरवोदु म्हणून मला बारी आशा म्हणते. मागे मी आधी शिकवत असताना माझ्या अम्मानी आम्हाला एज्युकेशन ದುಡ್ಡು केलं कसं म्हटलं तर मल्लिगे करून प्लस हाळे ऐकून तसे करून आम्हाला शिकवले. तद स्व उद्योग करून आम्हाला इन्कम करून घेऊ होते म्हणून तदच मला मातेंत होते. लेक्चरिंग गावन नाही मला आता खैलो करलो होन नाही म्हणून बेजार होन नाही. मी ह्यान तर एकले स्व उद्योग करून इन्कम करता म्हणून एम्ब्रॉयडरीची मी पुढे धरून घेता म्हणून एम्ब्रॉयडरी आता करीत असं प्लस मशीन एम्ब्रॉयडरी असं बिझनेस करूया म्हणून एक योजना करून घेऊन आता करीत असं. आता हे उद्योग सृष्टी बद्दल उद्योग सृष्टी करूनचे प्लॅन कसं तरी असं. आता मी एकच फर्स्ट वन हेड मशीन म्हणून घेतलं असा. ह्याच मला काय ते म्हटलं तर एकदा मार्किंग करून मशीन असं घालून सोडलं तर 1-2 घंटे त्याच काम करीत असता. मी त्याच्या गोटे जावलं म्हणून नाही. प्लस आता त्या एम्ब्रॉयडरी केले ड्रेस शिवायला हव्या त्याच एक जेन हव्या म्हणता. तो कोण आमच्या समाजात कोण टेलरिंग अंत असं त्या सगळे घेऊन प्लस आरे एम्ब्रॉयडरी आमचेच शिकल्ले आसा माझे गोटेच शिकल्ले आसा त्यांचं सांगा त्याचे काम करून घेऊन बिझनेस डेव्हलपमेंट करूया म्हणून एक योजना आसा. चकोट उद्देश. सुनीता मामी तुम्ही सांगा तुम्ही कसं तुम्हाला कसं हे प्रेरणा झालंय तुम्ही कसं येवदलेत पण एक उद्योग करले म्हणून? मी त्याच ह्यांचे रिटायरमेंट लाईफ झालं पण चला आम्ही एक काहीतरी साईड बाय साईड एक आम्हाला हवंय थॉटस काहीतरी गवर आणि यूज होता तसे गोरवांचे गवर प्लस पोल्ट्रीचे गवर चिकनचे गवर ते एक थॉटस एक लाईक इन्कम असता थॉट इम्प्रूव्ह होता म्हणून येऊन स्टार्ट केलंय. मग ह्यांनी प्लॅन दिलाय काहीतरी करूया आम्ही ह्यांचे मेन सपोर्ट ह्यांचे त्याच्यावर तुम्ही त्याचं साईड बाय साईड फुल हेल्प केलंय. स्टार्टिंग आम्हीच करीत होते मग साईड बाय साईड आम्हाला ओव्हरऑल पुरा काम हवंय म्हणून एक लेबर ठेवसा तो आम्हाला फुल सपोर्ट करता. दिवसून एकदा गोरवांचे तोटाचे पुरा प्लस ह्याचे फार्मचे मागे आम्ही हे एरिया प्लेट्स करतात बघा त्या एरियाचे कटिंग्स पुरा करून हाडतात. तो प्लेट तुम्ही घरीच आम्ही करीत नाही तरी आम्हाला फोन करून आधीच ऑर्डर करतात. सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतच स्टार्ट करतात. केव्हा पाऊस सरतात तेव्हा आम्हाला स्टार्ट करतात की तुम्ही कलेक्ट करले स्टार्ट करा. एका इरी असे सुकेन पुरा 2020 बंडल बांधलं तर एका इरीस ₹1.70 त्या लेखानी देईन. ते आम्हाला साईड बाय साईड एक इन्कम असा पॉकेट मनी म्हणून आणता. मग पुरा टोटली एक गवर हवे आम्हाला थॉट इम्प्रूव्ह करले तर गवर युजफुल तसे आम्ही एक पोल्ट्रीचे प्लॅन केलंय. आणि गोरो साईड बाय साईड माल एक खुशी होता एक गोरवा पोचले तर मामा मामीनी करून असलेला आहे की त्यांनी केलेले कष्टाचे हार करले नव्हा तसे अजून मी एक त्यांच्यातूच स्टार्ट करून मग गुरकारांनी ओके तसे हे मला केलं नाही की हा तू करले नव्हा असं तसे पुरं काय नाही. गादे घोळत होते पण आता मणिपाळ आम्ही गोटे असले मी त्यांनी कोण आम्हाला जेवण गावत नाही तसे गाद्याचे काम फुल इयर एक फुल काम असतं ते तसे आम्ही अजून मग हे पाण्याचे प्रॉब्लेम असतं. एकदा पाऊस असताना पाऊस असत नाही एकदा कापूनच्या टायमास पुरा पाऊस असता तसा पुरा प्रॉब्लेम्स येऊन आम्ही आमचं एक स्पेस काहीतरी बिझनेस साईड बाय साईड बिझनेस स्टार्ट करूया म्हणून एक पोल्ट्रीचे प्लॅन केले. मग साईड बाय साईड थोडे थॉट गादे घोळत असलेले थोडे थॉट करीत गेले स्प्लिट करीत एकदाच आम्ही फुल थॉट केलं नाही थोडे तसे होईसारखेच एक आधी थोडी नारळी लावली मग खोपळी लावली तसे 5 आंबे मध्ये मग त्याच थॉट असंच एक मिरिया तसं साईड बाय साईड आम्हाला मिश्र कृषी पुरं टोटली मग त्याची पुरं झाड असं चिक्कू पपया असे आंब्याची झाडं ही ती पुरं अशी लावचं काजू बिया असं पुरं साईड बाय साईड पुरं टोटली आम्ही पावड काही हार केलं नाही वेस्ट केलं नाही सर
काहीतरी इयरली असं काहीतरी इम्प्रूव्ह करीत असत आणि हे करत असत. तुमचे लाईफ अंतर आता हे उद्योग करताना काहीतरी एक महत्त्वपूर्ण स्वारस्यपूर्ण काहीतरी घटने जाल सहा त्या आमच्या वीक्षकांचोट तुम्ही सांगायला इष्ट पडता सांगा. मी आधी घरी रावल्यापर्यंत HF गोरवा हाडले दुधाच्या ह्यानी बघून ते गोरवा ऐकून देशी गोरवा शोधले मस्त मला भंग झाला. गावात ना कोणाच्या घरी नाही तसं शोधितून त्या गेंपेली इचराना एक सला मी गोरू बघूला गेला मला आयडेंटिफाय करलं गोत नाही ते देशी गोरा खायलं HF खायलं. आता तुम्ही सांगता ना मला होता हे HF म्हणलं तर खंडित आम्हाला गोत नाही. तुम्ही सांगा कसाल ते HF म्हणलं कसाला. HF म्हटलं तरली गोरवा त्यांचं भुजा असत नाही तर देशी गोरवांचं फाटीर एक भुजा असा असं एक डम्म सारखे असा आणि त्यांच्या फाट असं नाही लेवल असत नाही असे थोडे हंप सारखे असतात आणि तोंडाचे थोडे लक्षण थोडे चेंज असतात आणि गळ्यांगी थोडे माळ असतात. माळ असलेलं ते देशी गोरवा आणि हे HF गोरवागे त्याचं माळ नाही हंपो नाही. हंप म्हटलं त्याचं सूर्यकेतून आडी म्हणतात हंप असं. त्या सूर्यकेतून आडींत सूर्याच्या किरणागे ओढून घेऊन हवे चाललं त्या पुरा सन्या आमचं गोमूत्रांत दूधांत आणि शाणंत त्यांत तसं म्हणून त्या मेडिसिनल व्हॅल्यू त्याचं चढ एक. आणि एक ही देशी गोरवा बाहेर जाऊन चरान येऊन पुरा का हवे चालल्या सोप्पू गिडमुळिके खाऊन येतं त्यावर ह्या दुधाच्या ह्यान तो येतात तसं एक. आणि एक ही गोरवांस प्रीती चढ गोरवांस ती धापक्यांस कसं आहे त्यांच्या ह्या वासरांस कितल्या आशा करतात ते HF गोर तिथल्या आशा करीत नाहीत आणि त्यांनी हमरांच्या अम्मा म्हणून अमृत नाहीत हे अम्मा म्हणून हंपतात होय एक. आणि एक ह्या प्रीती चढ न्या धाकल्यांचे तसं हे गोरवांचं न्या गोराचे दूध पियला चढ सात्विक स्वभावाचे असं सात्विक आधी पुराजन चढ सात्विक म्हणून ते आता पुरे HF गोराचे दूध पियाचे तसं थोडं सात्विक ते कडिमे झाला उणे झाला असा प्रीती उणे झाला असा हे संबंध पुरा उणे झाला असा ते हे गोरवाचे हे निव असा ते त्याचा प्रभाव असा. आणि मला आधी गोत नाही त्यांनी खाईल गोरवा कशी म्हणून ते मी ह्या गोरूची पिल्याच्या चित्रानच आयडेंटिफाय करला झालं त्या मी एक पेरडोरांत एक गोरू बघल्या गोरू बघून ते जाऊन फोटो काढला आणि गुरुजीले झाडल्या ते मस्त बिझी असतं कुठला रेस्पॉन्स केला ना मला. मी तेंपल सांगले मी तुम्हाला उद्या सांगता उन्हान सांजे सांगता इचरान हे गावचे गोरू गावचेच गोरू तुम्हाला सांजे सांगायला सांगले सांजे मला सांगायला त्यांचं टाइम गावले मी काय केलं दुसरेशी बदल जाणस बोले हरण गेले गोत तसा जाणताना त्यांनी सांजे सांगले नाही म्हणून राग घेणे त्याने मला काय सांगले नाही हे गोरू इकन गेलसा नाही गोरू देऊन झाल्या तू सांगताना लेट झाल्या नाही आज उद्देश येऊन हरण गेले सांगले नाही मला त्यांचे ते शुक्रवारी गोरू देणे म्हणून आधी एकदा सांगले त्याने तसं हे इकला नाही सर म्हणून कन्फर्म होतंय. मी काय केलंय आमच्या कामाच्या बायले पिल सांगलंय त्यानं मला सांगायला ते गोरू ते पिल सांगलं तू काय कर एक काम कर तू जाऊन त्यांच्या घरी जाऊन गोरू विचार गोरू घे आणि त्या गोरू ओढून आले एटल्या सर्कस मी केलं ते गोरू तिने जाऊन थंय जाऊन सांजे रात्री जाऊन गोरू बघून घेऊन लोड करून आमच्या घरी हाडून सोडलं त्यानं रात्री 7 घंटाचं. ते एक मला इसरंजन नाही केदो त्यातल्या मी एफर्ट घातला त्या देशी गोरवा शोधूले ते मला भारी खुशीचे विषय. आणि हे एक गोरू आणि हाडलेला गोरू 1 वर्ष झाल्यापर्यंत इथं मटन कृष्ण मटन तर आधी पुरा HF गोरव थरली गोरव म्हणते हे भक्तिभूषण प्रभूजीनी सांगा ना थंय पुरा देशी गोरव पोसले म्हणून स्वामीनी हे केल्याने तसं म्हणून त्याच देशी गोरव हवी होती त्यांनी येऊन मापील विचारल्याने मी काय केलं हे गोरू चपोट होते त्यांनी ह्या वैद्य सांगल्याने हाडलेला गोरू तस त्यांच दान दिलंय गोरूच एक कृष्ण मठ ससन दे
देवस अभिषेक म्हणताना त्या आम्हाला हरण करलं साध्य नाही ह्याच्या मुखांतर तरी हूं देवणानं आम्ही त्या एक दान दिलंय मागे बदल गौरव शोधून दिली त्यास मी आता मला शोधला म्हणा नाही आता फोन करूनच सगळी जण सांगतात आमच्या घरी गौरवस हवी हा म्हणा ते फोटो आता मी व्हॉट्सअप गॅसाने फोटोच्या मुखांतरच बघून मी हवे तर घेता नाही तर मला नको तर बदल जण आता केला जण आता गौरव पुसले भारी भंग सांगा ना ते काय करतं मला दुड्डू देऊनचे नको तो हरण पोस म्हणून सांगते मस्त जण असं तसं म्हणते मी गोरू कोणाच तरी हवे चालल्यास रिक्वायरमेंट असायलास त्यांचं इस्रानं आमच्या ग्रुप असा गोसेवा ग्रुप म्हणून त्यांत गे घालून त्यास काहीतरी एक व्यवस्था करून देतात तसं मी गोरोस ते रक्षण करीसारखे म्हणतात ते मला एक खुशी होता हे दुड्ड्याच्या विषयी मी त्यांत इन्व्हॉल्व होऊन नाही त्यांच्या तेच बघून घेतात जस्ट ही तेच गौरव असं म्हणून त्याचे नंबर देऊन त्यांचं कनेक्ट करून त्या मला एक खुशीचा विषय ते गौरव त्याने स्वतःला जा मी कसं हाडून येईल त्याचं गौरव म्हणून मला ते आता आठवणता हसं यांता विशालक्षी काय तुम्ही सांगायच्या सारखे असल्याल तर फर्स्टच मला एम्ब्रॉयडरी क्लास देत असताना जाग करेक्ट गावत नाही म्हटलं पेट ಏರಿಯಾ ತರ ಜನ ಬಿತ್ತರು आमचे तर तिके पक्का जेन फर्स्टच एकल्यांचे घरांत ಅಂತಂತೆ गेल्यार कमी असायचे ऍड देताना संघाचे सांगितले आमच्या पुत्तूरच्या संघाचे सांगितले आमच्या संघांचे तू येऊन क्लास सुरू कर म्हणून त्यांनी सांगितल्यापर्यंत मी इथंही देता म्हणून एक जाग स्थळ इथं देता म्हणून गटल्यापर्यंत मला सुमार जे स्टुडंट्स आले ते बारी खुशी झाल्या मला ते एक इस्राना त्यांचे सहाय्य केलेलं आहे मग एक मी त्या एक 10 मेंबर्सचे ग्रुप होते त्यांचे क्लास देऊन त्यांचे ಒಟ್ಟು फुल कंप्लीट झाल्यापर्यंत त्यांनीच बोलून घेऊन एक गिफ्ट दिल्याने मला बारी खुशी झालंय म्हटलं लेक्चरिंग करूला म्हणून मला अशी म्हणते शिकेल तर त्यांचं कसे विद्या जाणता म्हणून आम्हाला कळलं नाही शिकल्यापर्यंत त्यांनी आम्हाला काय ते देईन तर त्यांत कळतं मी शिकवलं त्यांचं यूज झाला ते एक मला बारीक खुशी आठवून ठेवायचे एक दिवस झाला असं सुनीता मामी तुम्ही सांगा तुमचे अनुभव सांगा मला म्हणताना त्याच एक खुशी की माझ्या बाबांचं म्हणताना आमच्या उपजलेल्या पुरा रोहा रायगड डिस्ट्रिक्ट तसं माझ्या बाबांच केला जणांनी सांगितलं तुमच्या अंडर तुम्ही इथल्या दूर हळलीन देईन तसं कसं त्या रवाद हाती तसं मग त्यांची खुशी होती चला हा असं दे मी एक्सेप्ट केल्यापर्यंत त्यांचं काही खुशी झाली हा चला माझ्या एक अंडर स्वतःहून पुरा शिकान काम करून स्वतःच्या घरचं पुरा नारळ तांदूळ हा मगे तोट पुरा करून पुरा काम पुरा करून त्यांचे खुशी झाले मी त्याने मला एक खुशी असा अम्मा बाबांचं खुशी होती की मी त्या काम करून हे केलेलं म्हणून महाराष्ट्र सारखे एक शहरांतरावानं इथं हळलींत येऊन गौरव तोट बघूनचे खंडित कष्टाचे विषय कशाला होत नाही जार हा सोप हाडूनचे त्या पुरा मी करून हा मामा जाऊन पुरा कापून मोडून पेंडे बांधून पुरा त्या पुरा मला कशाला होत नाही त्या करून येऊन मी इथं एक इम्प्रूव्ह केलं म्हणून मला एक खुशी ग्रीनरी बघूले गावता सुद्धा एक लायक केलसा पावड मी काय हार केलं नाही सा मामा मामींचे कष्टाने पुरा केलेले आम्ही इम्प्रूव्ह केलसा नाही तर असंच पडील ठेवलं तर त्यांना नासकी काढते पुरा बल्ले आहे त्या पुरा होता तसं एक लाईक केलं म्हणजे नाही एक खुश होता तसं आज महिला दिवस झाल्यानिमित्ताने आमच्या महिलांचं काल तरी संदेश सांगाले इष्ट असा तुम्हाला महिला दिनाच्या विषयाने मी एक संदेश देता म्हटल्यावर गृहिणीनं आता घरचे एक कुटुंबाचे एक हे आरोग्य बघून घेऊनच्या गृहिणीनं सम करून रांधून घेतल्यावर आरोग्य सम असता म्हणाचे माझे अभिप्राय ते गृहिणी खैल म्हणीच्या आहार तयार करावा म्हणानं त्याने योचने करता त्यांचं एक सावयव कृषी एक आज्ञानी करूनच चकोट आणि ते आमच्या वंडल्यानी कसं आमास आमच्या त्या भूमी गे आमास सोडून गेलसा खायला केमिकल फर्टिलायझर गे घाली नसताना चकोट रीतीने सोडून गेलसा तसंच आम्ही उरेन आमच्या पुढच्या पिढीगे सो आम्ही हे भूमी असं ट्रान्सफर करलाव्या
तेदो मातर हे पंचभूत आसा न्ही ते पूर तृप्ती उरता हे फर्टिलायझर घालिनासतना केमिकल घालिनासतना गो आधारित कृषी केल्ल्यानी ते सगळे तेणी केल्लें तर त्यांचं ऑपॉर्च्युनिटी असल्यार करले वयद शात उंदे ना तरकारी उंदे कसलो एक वेळेस त्यांचं ऑपॉर्च्युनिटी नाही तर पेटेंत रावल्ले आसा जाल्यार तर तेणी आसा न्ही हे गो प्रॉडक्ट सावयव कृषीचे ऑर्गॅनिक फार्मिंगाचे कसले प्रॉडक्ट तरकारी हा धान्य हा कसले गावता ते घेऊन ह्यांस सपोर्ट करले वयद आता आम्ही नॅक्टलन्स आसा न्ही त्यांचं फुल सपोर्ट देवले वयद ते एक गृहिणीनी हे योचने केले तर ह्याच्या ಬಗ್ಗೆ ಮನಸ್ಸು केलं तर ಖಂಡಿತ कृषिक आसा न्ही ते स्वावलंबी होऊनचंत हेंत काय हे कष्ट नाही डायरेक्टली आम्ही त्यांचं सहाय करला होय सहाय करला बाय एकच आम्हीच करला आम्ही केलं तर उत्तम मस्त खुशी ते अवकाश असत नाही अवकाश असत नाही तसा मस्त चोकोट उद्देश तुमच्यात मस्त चोकोट संदेश वो मस्त जण ह्याचे पालने करून दे म्हणून मी प्रार्थने करता तुम्हाला कोणास तरी संदेश देवले असले तर बायांस एक तुमचे प्रेरणे हीच की एक संदेश द्या असं त्याचं पावड असलं मी त्यांनी आम्ही एक ते चकोट रीतीने काहीतरी त्यांचं एक लायक करून कसलं एक फुलांची झाडं हा मल्लिगे हा नाहीतर कसलं तॉट हा तरकारी हा काहीतरी करून एक इम्प्रूव्ह करून हे करलाय म्हणून स्वतः सेल्फ इंडिपेंडंट असालाय म्हणून आणि एकल्याच्या त्यांचं एक लायक इन्कम असता तरकारी हा कसलं मी आधी करीत असलेलं आहे तरी आता आमचं तॉट ठरलं झालं मी त्यांनी नवीनचे प्रॉब्लेम्स मी त्यांनी थोड्या उन्हा केलसा आधी फुल तरकारी हे ते करून पुरा सेल करीत होते तसे आणि लाईक करून अवघे गृहिणींनी एक लाईक करून हे करलाय म्हणून इंडिपेंडंट असायला हवंय तसे विशालाक्षी तेच गृहिणी होऊन असताना इंडिपेंडंट होऊनच आत्ताच्या कालांतर रावलं म्हणून माझी एक आशा कितेच म्हटले तर आम्ही मला कसलं एक आशा असता एक वस्तू काढले तर आम्ही अनेकले पहिले विचारून काढले म्हणून आधी अग्गे असले आताच्या काळात आम्हीच इन्कम करून घेऊन काढले तर त्याच्या खुशीबद्दल काही नाही त्यासाठी स्वउद्योगच गृहिणीने करले म्हणून माझा एक संदेश आम्ही इतकेला फोटोज दाखवता सविता हे तुमचे एक फोटो आहे हे गोरूच न्ही हे एक भारी सूक्ष्म गोरू हेले आम्ही गंगा म्हणून नाव थोलसा होय होय त्याच्यात येऊन सल्लेसे बिंक म्हणून नाव थोललंय ते म्हणतात आधी आटके कुठल्या थोडे आम्हाला उपद्र दिले ना तस बिंक दाखवले बिंक म्हणून हेले गंगा म्हणून हेले एक आम्ही कितले आमचे कितले सूक्ष्म असं आमचे मेंढ ते आम्ही त्याला आपट कुठले त्याला अर्थ म्हणतो ते आम्ही काय तर नको ज्याला योचने केल्यार ते एकदम दूध काढताना पाय उंचाळता नाही नाहीतर कितले सेदानी दूध देता आणि आम्ही काय तर आम्हाला एक सलम आमचे तूप मस्त हे म्हणते स्टॉक म्हणते इकन गेले मी असंच म्हणत येवजे येत म्हणते ते येवज दुसरे तेशीच सांजे तूपच गिरायक येईल तसे तिथलं सूक्ष्म असा ते गोर म्हणजे त्यांचे आणि तुमचे संबंध तसा असा म्हणाले सांगायला वेद तसं वाटतं आम्ही आग्या इचरांच्या नाही ते म्हणून ताईला माझ्या तसं मी म्हणून ते उजित असताना दूध काढीत होते ते गोरस ते कळलं हा कसं मला गोष्ट नाही तसं सुमारदा तसं झालं असं मला केलं इन्सिडेंट आहे गो एक शक्ती मनांचे खंडित आमस गोसा हे आमचे गे गो उत्पन्न गे ते एक तूपचे हे असं त्याचे 1 वर्ष झाल्यात ते तूप आणि त्याच्या नेक्स्ट असंचे बेरेणी आणि त्याच्यावर हेच हणाते गोमया हणाते मागे आयुर्गी हेंगोटी धूपबत्ती मागे फिनाईल असा फिनाईल तवलं नाही आमसर झालं थोडं आणि आयुर्गी करता आयुर्गी वो इथं दिसत नाही सहंत असं सुमार गे प्रोडक्ट गे करता हे आम्ही गोंडी लावलं सामान्य घरच्या खायचं असं हे गोंडीच्या भित्तीला आणि त्यांचे कुकमध्ये वांग्याची झाडं असत तर तुम्ही खायला तरकारी अर्क काढूनचे मिशन अर्क काढले त्याच एक सेपरेट मशीन होय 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 गॅस कनेक्ट करला हवा उद्देशून सांजे सर गॅस पेटत असं हवंय तेव्हा सिग्मार हवंय आणि एक ड्रॉप पडायचे त्यांचं ते
ते कंडेन्सर सांगतात वॉटर कूल्ड कंडेन्सर मी सायन्स बॅकग्राऊंड असल्याने मला केमिस्ट्रींत हे घ्या मस्त लॅबांत घ्या म्हणते तसं म्हणून मला हे तर सुलभ झालं ते अर्थ करून ठेवले आणि करले हे एक ड्रॉप पडायचे तसं दिवशी सुरू केलं तर रात्री 10 घंट्याचं रोग होता ते तिथले फिल्टर होले आणि ते हार्ड नाही कितला समय सुरू तसं खूप येऊन थंड होऊन ते ह्या उंचे नाही कंडेन्स उंचे नाही तसं तर तिथला समय सुरू हार्ड नाही होय हे गोरन्स मी 4 लावली ते ಜೋಳ ಕಟ್ಲೇಲಿ ಜೋಳ ಹೋಯ್ ಮಗೆ ಕೋಳೆಚೆ ಮಗ್ಗೆಚೆ आणि ಶಾಂಗಾಗೆ ತರಕಾರಿಗೆ ಕೆಲಸ ಆಗದೆ ಇಲ್ಲ ಅಂತೂ ದೈಹಿಕ ಶ್ರಮ मस्त हवे हां हे सुनीता मम्मी तुमचे फोटो हे हां हे आमचे फार्म वोल्डनी फार्म हां 6 days असा 6 days ना तेव्हा थोडे 1 to 6 पोल्स असं इच साइड आस कसे चिक्स येताना दकले पोर्शन असं मी हे करतो हां दकले एक स्पेस अंत असतं मागे 3 days असं एक्सटेन्शन करतो तसं एक 5-6 days तसं थोडे पोर्शन असं आम्ही हे एक्सटेन्शन केलं मग ते शिफ्ट नाही त्याच एक्सटेन्शन करीत जा ओके तसं ही गौरव माझी हां हट्टी टीचर ही फोपळा चाळण फोपळा तसं तुम्ही एकदम वास्तच एकदम हे करता हा एक औंदूची स्टॉप स्टोर करून मेडिसिन पुरा भरून ठेवूची नेक्स्ट इयर आम्ही सोलून विकून ओके हे तॉट आसांबे पुरा खोपडीचे तॉट विशालाक्षी हे तुम्ही केलं एम्ब्रॉयडरी होय ह्या मशीन फस्टच घेऊन त्यांना ट्रेनिंग असायला ते तोदा फर्स्ट ट्राय केलं एम्ब्रॉयडरी ह्या मी ते कलर हे हँड एम्ब्रॉयडरी हँड एम्ब्रॉयडरी मशीन एम्ब्रॉयडरी ओके त्याने म्हटलं पेन ड्राईव्ह आणि त्याने देईन तर त्याच्या मी कलर मात्र सिलेक्शन करून घालून सोडले हे ब्लाउजचे डिझाईन ओके ओके हे सगळं मस्त डिमांड असा फुल डिमांड असा ह्या मशीन एम्ब्रॉयडरी कलर सिलेक्शन करून आम्ही कसं हवे तसे घालून घेतले तर हां अनेकदा महिला दिनाचरणेचे तमस्पूर्वक शुभाशय आणि हे कार्यक्रम चाललेले अवकाश दिले विश्व कोंकणी केंद्राचं माझे मनापासून धन्यवाद आणि तुम्ही हित येऊन हितसर येऊन तुमचे बिझी शेड्यूल असतात घरी इतले गोरवा ते हे काम पूर्ण फिनिश करून घेऊन हित येऊन आमचे समाजाच्या महिलांचं प्रेरणे करण्यासाठी तुमच्या मितांनी तुम्ही सांगले तुमचे यशोगाथेचे श्रवणाने आमचे मस्त जण बाया स्वोद्योग करूनचे म्हणणं करते त्यांचं एक प्रेरणा देण्यासाठी तुम्ही ही ताईला सात तुम्हाला पूर्वजनाचं धन्यवाद आणि ह्या कार्यक्रम वीक्षणे करतस आमचे वीक्षक बांधव त्यांचं पूर्वजनाचं धन्यवाद तसंच आम्हास हे तर आमच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ सांगायला एक अवकाश दिला तुम्हास आणि हे विश्वमय कोंकणी केंद्राच्या सहयोगींचं आमच्या यज्ञांच्या पराहून हृत्पूर्वक धन्यवाद